Hello everyone. So today we are going to start with higher order derivatives and then after will be start from the successive differentiation. मग आज काय पाहणार आहे आपण? आज higher order derivative आणि successive differentiation. Then where we we have seen up till example number 3. Okay, at page number 54. Then we'll be start with example number 4 onwards. So let us see what is the example 4. Example 4, I will just zoom my screen. Okay, so that it will be neatly visible. So if y is equals to cos of m cos inverse of x, then show that 1 minus x square d2y by dx square, okay, 1 minus x square d2y by dx square minus x dy by dx plus m square y. That is also previous year question of CET. सीईटी मध्ये अशाच टाईपचे प्रॉब्लेम विचारले जातात जेणेकरून विद्यार्थ्याची म्हणजे विद्यार्थ्याला कळलं पाहिजे की आपण काय करायला पाहिजे अशा प्रॉब्लेम मध्ये. आता इथं या टर्म मध्ये d2y by dx स्क्वेअर दिसतोय म्हणजे 100% यू हॅव टू गेस दॅट द प्रॉब्लेम ऑफ हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजे आपल्याला सेकंड डेरिव्हेटिव्ह पर्यंत जावं लागेल. ठीक. आणि इथं 1 मायनस एक्स स्क्वेअरची टर्म दिसते आणि आपल्या एक्सप्रेशन मध्ये कॉस इनवर्स ऑफ एक्स दिसतोय. याचा अर्थ काय आला? याचा अर्थ असा आला की कॉस इनवर्स ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस इनवर्स ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मी फक्त एक लॉजिकल आयडिया देतोय की त्या लॉजिकल आयडियाने आपल्याला सॉल्व्ह करायचंय. ठीक आहे. मग कॉस इनवर्स ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन अंडर रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर आपण सॉल्व्ह करत नाही. मी फक्त आयडिया देतो. पण अंडर रूट मध्ये म्हणजे एकदा तरी आपल्याला ह्या एक्झाम्पल मध्ये स्क्वेअर करावं लागेल. दॅट इज द कन्सेप्ट. ओके, दॅट इज द कन्सेप्ट दॅट विल बी सॉल्व. जस्ट कॉन्सन्ट्रेट वॉट एव्हर आय एम डुईंग. मी काय करतोय याच्याकडे फक्त लक्ष द्या जेणेकरून एकदा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, एकदा या टाईपचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला की तुम्ही हजारो प्रॉब्लेम करू शकता. ठीक आहे. मी म्हणेल given that y is equals to cos of m cos inverse of x. Understandable. Now what we have to do is, आता हा जो cos आहे त्या cosच्या आतमध्ये ही टर्म आहे म्हणजे cosच्या आतमध्ये ही टर्म आहे म्हणजे cosच्या अंडर आहे. ठीक आहे. मग ह्या आतमधल्या टर्मला सेपरेट करण्यासाठी किंवा स्वतंत्र करण्यासाठी इंडिपेंडेंट करण्यासाठी आपण ह्या कॉसला या साईडला शिफ्ट करू. म्हणजे काय करू? कॉस इनवर्स ऑफ वाय दॅट शुड बी इक्वल्स टू एम कॉस इनवर्स ऑफ एक्स. अंडरस्टँडेबल. आणि आता डिफरन्शिएट करा म्हणजे दॅट इज द स्टँडर्ड वे. याच वेने जावं लागेल. तुम्हाला आधी कॉम्प्लिकेटेड फंक्शनला सिम्प्लिफाय करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला त्याचं डिफरन्शिएशन घ्यावं लागेल. ठीक आहे. म्हणजे सिम्पल आहे. जस्ट सी वॉट एव्हर आय एम डुईंग. आता मी म्हणाल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मी म्हणाल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स केल्यानंतर हा y ची टर्म आहे आपण त्याला डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स करतोय. cos inverse of y that should be equals to m as it is. M is a constant, no? d by dx of cos inverse of x. Okay. Now cos inverse of y is a derivative 1 upon under root minus 1 upon under root of 1 minus y square. पण differentiate with respect to x करत असल्यामुळे multiplied by dy by dx. Okay. dy by dx ने आपल्याला multiply करावं लागेल because that is the composite function. Whenever it is a composite function, we always have to multiply it with its derivative again. Okay. Then m into cos inverse of x derivative minus 1 upon under root of 1 minus x square. Minus sign, this minus sign will get cancelled. आता मी एक गोष्ट करतोय. ती गोष्ट काय असेल? हे पहा dy बाय dx च्या जवळ मला कोण दिसतोय म्हणजे d2y बाय dx च्या जवळ मला 1 मायनस एक्स स्क्वेअर दिसतोय. मी सरळ काय करेल हा जो 1 मायनस एक्स स्क्वेअर आपल्याला प्रूव्ह करायचं त्याच्यामध्ये 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू dy बाय dx करेल इज इक्वल्स टू m रूट 1 मायनस वाय स्क्वेअर. दॅट इज द स्टँडर्ड वे. का बरं असं केलं? कारण dy बाय dx च्या जवळ मला 1 मायनस एक्स स्क्वेअर
माझ्या प्रूव्ह दॅट मध्ये दिसतोय. ठीक आहे, d2y/dx². मग मी सरळ x ची टर्म त्या साईडला नेली. ठीक आहे, मग मी काय करतो, स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड. दॅट इज द स्टँडर्ड वेने आपल्याला जावंच लागेल. स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड वी गेट काय मिळेल आपल्याला, दोन्ही साइडचा जर का स्क्वेअर केला तर आपल्याला मिळेल 1 - x² इंटू dy/dx चा स्क्वेअर. हे अंडर रूट जाईल ना स्क्वेअर केल्यावर, इंटू m², दॅट इज इक्वल्स टू m² इंटू 1 - y². ओके, देन डिफरन्शिएट. आता काय करा, आता अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. आपल्याला म्हणजे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्हचा प्रॉब्लेम आहे, डबलदा तर आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यावंच लागेल. कारण आपल्याला जे एक्सप्रेशन प्रूव्ह करायला दिलंय त्या एक्सप्रेशन मध्ये डबल डेरिव्हेटिव्हची टर्म आलेली आहे. ठीक आहे, अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. काय मिळेल आपल्याला, अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग पहा इथं युव्ही रूल वापरा. फर्स्ट ॲज इट इज म्हणजे दोन वेगवेगळे फंक्शन्स आहेत ना. 1 - x² ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड मीन्स d/dx ऑफ dy/dx चा होल स्क्वेअर त्याचं डेरिव्हेटिव्ह, प्लस सेकंड ॲज इट इज म्हणजे dy/dx ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 - x². अंडरस्टँडेबल. That is equals to m² is a constant. Okay, and differentiation of d/dx of 1 - y². Let us see 1 - x² as it is, d dy/dx. ह्या dy/dx कडे पाहूच नका, जस्ट कन्सिडर करा की हा तुमचा x आहे. मग x² जर असता तर त्याचं डिफरन्शिएशन दिलं असतं 2x. ओके, 2x. अंडरस्टँडेबल. 2x म्हणजे काय येईल, 2 dy/dx. पण आपण dy/dx चं विथ रिस्पेक्ट टू एक्स डिफरन्शिएशन करतोय, म्हणजे आपल्याला मल्टिप्लाय कशाने करावं लागेल, म्हणजे अगेन आपल्याला ह्या आतमधल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह घ्यावं लागेल, म्हणजे d/dx ऑफ dy/dx. लक्षात येते का, मी परत एकदा सांगतो की x² डेरिव्हेटिव्ह 2x ॲज अ ट्रीट केलं आपण, x याला fx म्हणा किंवा x म्हणा, x² डेरिव्हेटिव्ह 2x. पण दॅट इज द कंपोजिट फंक्शन. आतमध्ये एक्स नाहीये, आतमध्ये कंपोजिट फंक्शन, म्हणून त्याचं अगेन डेरिव्हेटिव्ह आपण काय करतोय, मल्टिप्लाय करतोय. ओके, लक्षात येत नाही. प्लस dy/dx 1 - x² डेरिव्हेटिव्ह, 1 चा डेरिव्हेटिव्ह 0, x² डेरिव्हेटिव्ह 2x, मायनस साइन आहे मध्ये. आता m². आता इथे मी व्यवस्थित दाखवतो, d/dx ऑफ 1 मायनस d/dx ऑफ y². 1 - x² ॲज इट इज, 2 देखील ॲज इट इज, म्हणजे 2 ला थोडंसं पुढे नेतो, dy/dx ॲज इट इज. आता d/dx ऑफ dy/dx ला काय म्हणतो आपण, d2y/dx² ना, डिफरन्शिएशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, फर्स्ट डेरिव्हेटिव्हचं डिफरन्शिएशन केलं की आपल्याला सेकंड डेरिव्हेटिव्ह मिळतं, प्लस प्लस नाही येणार इथे, -2x dy/dx, दॅट इज इक्वल्स टू m² ॲज इट इज, आतमध्ये 0 मायनस मायनस काय येईल, ही मायनस आहे. आता y² जागी एक्सच कन्सिडर करा, y² डेरिव्हेटिव्ह 2y. पण विथ रिस्पेक्ट टू एक्स डिफरन्शिएशन करतोय, y² डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू y करत असतो, तर मी 2y म्हटलं असतं आणि मी माझं आन्सर स्टॉप केलं असतं. पण आपल्याला स्टॉप कुठं व्हायचंय, हे पहा, y² हा डिफरन्शिएबल इन एक्स असेल असं नाही, म्हणजे नाहीच आहे. जवळपास y हा y मध्ये डिफरन्शिएट व्हायला पाहिजे. मग y² जर x मध्ये डिफरन्शिएट होतोय, मला dy/dx ने मल्टिप्लाय करावं. दॅट इज ओके, दॅट इज द टर्म. हा 2 ॲज इट इज, 1 - x² ॲज इट इज, dy/dx ॲज इट इज, d2y/dx² ॲज इट इज, आहे तशी टर्म खाली लिहून घ्या. 2 dy/dx that should be equals to minus m² और 2 मल्टीप्लाई करतो 2m² y dy/dx. आता एक काम करतो, मला प्रूव्ह काय करायचंय, त्याच्याकडे मी थोडीशी नजर टाकतो. मला प्रूव्ह काय करायचंय रे,
1 minus x square d2y by dx square minus x dy by dx m square. मी सरळ सरळ काय करेल, हा 2 कॅन्सल करेल ना. कॅन्सल कसा होतो माहिती आहे? माहिती आहे ना 2 कसा कॅन्सल होतो? दोन साइडला कॉमन निघेल. चाल व्यवस्थितपणे सांगतो मी. 2 आणि dy बाय dx कॉमन निघालाय इथे. ठीक आहे. 2 dy बाय dx ला कॉमन जर का घेतलं तर आतमध्ये काय राहील? 1 मायनस एक्स स्क्वेअर d2y बाय dx स्क्वेअर मायनस x dy बाय dx. ओके. is equals to minus 2m square y dy by dx. So these two cancel out. dy by dx cancel out. मग इथे काय राहिलं? इथे काय राहिलं? 1 minus x square d2y by dx square minus x dy by dx, that is equals to minus m square y. Okay, that is equals to minus m square y. Means 1 minus x square d2y by dx square minus x dy by dx. आता या साईडला इथे मायनस आहे, इकडे येऊन तो प्लस होईल, म्हणजे LHS ला जर आला तर m square y, that is equals to 0, and that is the answer that we supposed to prove. Okay. Okay. And you can write hence prove. Hence prove. जस्ट समजलं नसेल तर परत एकदा स्पीडमध्ये पहा व्हिडिओ आणि समजणारच, कारण इतकं डिटेल मी रिझन विथ रिझन असतं. ठीक आहे. असं नाही की असं करा तसं करा. का करा? कारण पुढं मला याची गरज लागणार. मला हे प्रूव्ह करायचंय. मला जे प्रूव्ह करायचं त्यासाठी मी त्या रिलेटेड थिंकिंग करेल. ठीक आहे. म्हणजे थॉट प्रोसेस इम्पॉर्टंट आहे मॅथमॅटिक्समध्ये. थॉट प्रोसेस इज व्हेरी मच इम्पॉर्टंट इन मॅथमॅटिक्स. Just we have seen the problem number 4. We are going to solve the problem number 5, or say that example number 5. What is the example number 5? If x is equals to sin t, y is equals to e raised to mt, then show that 1 minus x square d2y by dx square minus x dy by dx minus m square y, that is equals to 0. लेट अस सी दिस प्रॉब्लेम व्हेरी क्लिअरली. या प्रॉब्लेम मध्ये थोडीशी वेगळी मेथड वापरायची. वेगळी मेथड इन द सेन्स, आपण मागच्या जो प्रॉब्लेम होता, जो मागील प्रॉब्लेम होता, त्याच्यामध्ये काय केलं होतं? सरळ सरळ कॉसला सेपरेट केलं होतं, म्हणजे कॉस एम कॉस इनवर्स ऑफ एक्स होतं. तर आपण त्या आतमधल्या टर्मला इंडिपेंडेंट केलं होतं, म्हणजे सेपरेट केलं होतं. पण इथं असं नाही. या प्रॉब्लेमला पण स्टँडर्ड वेने, म्हणजे अशा टाईपचे प्रॉब्लेम दिसले. दॅट इज ऑल्सो अनदर टाईप ऑफ प्रॉब्लेम. लेट अस सी कसं सॉल्व्ह करायचं. सिम्पल आहे. म्हणजे एकदा तुमच्या हाताखालून गेलं ना की तुम्हाला कळून जाईल. एक्स इज इक्वल्स टू साइन टी, वाय इज इक्वल्स टू ई रेस टू एम टी. मगाचा प्रॉब्लेम पहा, काय प्रॉब्लेम होता. इथं काही संबंध नव्हता का, इथं आपल्याला एकच वाय दिला होता, पण अशा प्रॉब्लेम मध्ये आपल्याला एक्स आणि वाय पण दिलं. मग एक्सचा टीशी संबंध आहे आणि वायचा पण टीशी संबंध आहे. तुम्ही म्हणाल की डेरिव्हेटिव्ह घ्या, डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू डी वाय बाय डी टी डिवायडेड बाय डी एक्स बाय डी टी. पण एवढं कॉम्प्लिकेटेड जाऊ नका. सरळ सरळ काय करा, एक्स इज इक्वल्स टू साइन टी आहे. मग मला ह्या टीला सेपरेट करायचंय, म्हणजे मी काय म्हणेल, साइन इनव्हर्स ऑफ एक्स दॅट इज इक्वल्स टू टी. म्हणजे माझा टी काय आला, टी इज इक्वल्स टू साइन इनव्हर्स ऑफ एक्स. ओके, अंडरस्टँडेबल. आता इथे काय करा, टीच्या जागी साइन इनव्हर्स ऑफ एक्स टाका, म्हणजे y इज इक्वल टू ई रेस टू साइन इनव्हर्स ऑफ एक्स. ॲज सिम्पल ॲज इट इज. ओके, खूप सिम्पल. पण इथे एम पण मल्टिप्लाय आहे ना, एम इंटू साइन इनव्हर्स ऑफ एक्स. ओके. मग मी आता डिफरन्शिएशन वायचं केलं ना, मी कशाला एक्स मध्ये पडायला जाऊ. ठीक आहे. टी टीच्या भानगडीत पडायचंच नाही आपल्याला. ठीक आहे. y इज इक्वल्स टू ई रेस टू एम as y is equals to m sin inverse of x. Y is equals to e raised to m sin inverse of x.
डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरेंशिएट with respect to x, we get dy by dx is equals to d by dx of e raised to m sine inverse of x. Okay. Now what should we have to do? The e raised to m sine inverse of x आहे. ठीक. तर e raised to something चा डेरिव्हेटिव्ह काय होतं? e raised to something. पण e raised to x चा डेरिव्हेटिव्ह e raised to x. पण e raised to something आहे. पण ते समथिंग x नाही आहे. म्हणजे कंपोजिट फंक्शन आहे. म्हणजे मला काय करावं लागेल? परत एकदा डिफरेंशिएशन घ्यावं लागेल म्हणजे ह्या टर्मचं. म्हणजे ई रेस टू एफ एक्स असेल तर त्याचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स ॲज वी हॅव सीन इन द कंपोजिट फंक्शन. सो डी बाय डी एक्स ऑफ एम साइन इनवर्स ऑफ एक्सने मला मल्टिप्लाय करावं लागेल. मल्टिप्लाय केल्यानंतर एम म्हणजे हा एम बाहेर काढतो मी. एम ई साइन इनवर्स ऑफ एक्स आणि आतमध्ये काय राहिलं? डी बाय डी एक्स ऑफ साइन इनवर्स ऑफ एक्स. Then how can we solve? M as it is, e raised to sine inverse of x as it is. आता d by dx of sine inverse of x काय येईल? Sine inverse of x चा derivative 1 upon under root of 1 minus x square. Okay. So what we do? M into e raised to sine inverse of x divided by 1 minus x square, that is equals to dy by dx. The same analogy will be used over here. The same analogy will be used over here. मला प्रूव्ह काय करायचं याच्याकडे मी एक नजर टाकतो. 1 minus x square is multiplied to the dy by dx or say that d2y by dx square. मग ह्या पण प्रॉब्लेम मध्ये मी अनालॉजी काय वापरेल? अनालॉजी हीच वापरेल की इथं माझा dy by dx, लेट मी गो टू दिस साइड. इथे माझा dy by dx काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. माझा dy by dx काय आहे? m into e raised to sin inverse of x. साइन इनवर्स आहे की एम साइन इनवर्स ऑफ एक्स? एम साइन इनवर्स ऑफ एक्स असेल आय गेस. लेट मी चेक. हो, एम साइन इनवर्स ऑफ एक्स आहे. ई रेस टू एम साइन इनवर्स ऑफ एक्स, कारण एम मध्ये काही चेंज होणार नाही. एम साइन इनवर्स ऑफ एक्स डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर. मग मी ह्या अंडर रूट ऑफ 1 मायनस ॲज वी हॅव सॉल्व द प्रिव्हियस क्वेश्चन, ह्या 1 मायनस एक्स स्क्वेअरला इकडे मल्टिप्लाय करेल. 1 मायनस एक्स स्क्वेअर dy by dx, that is equals to m into e raised to m sine inverse of x. Okay. Now squaring on both sides. I'll be do the squaring on both side. पण squaring on both side करण्या अगोदर आता माझ्या e raised to m sine inverse of x चं काम राईट हँड साईडचं संपलेलं आहे. मग मी त्याचा परत जर का स्क्वेअर करायला गेलो तर दॅट विल बी व्हेरी कॉम्प्लिकेटेड टर्म ना. मग मी ई रेस टू एम साइन इनवर्स ऑफ एक्सच्या जागी वाय टाकू शकतो, कारण आहे ना व्हॅल्यू त्याची वाय आहे. मग मी वाय टाकतो अंडर रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर ॲज इट इज डी वाय बाय डी एक्स. आता मी काय करतोय? स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड. स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स वी गेट. बोथ साइड्सने आपण स्क्वेअरिंग केली तर अंडर रूट जाईल 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू डी वाय बाय डी एक्स दी होल स्क्वेअर, दॅट इज इक्वल्स टू एम स्क्वेअर वाय स्क्वेअर. ओके. ना डिफरेंशिएशन करायचंय. दोन वेगवेगळे फंक्शन म्हणा, दोन वेगवेगळ्या टर्म एकमेकांना मल्टिप्लाय आहे. मल्टिप्लाय मध्ये जर का असेल तर आपल्याला कोणता फॉर्म्युला वापरायचा? चा, म्हणजे यू डॉट व्ही. यू ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही प्लस व्ही ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ यू. सो यू म्हणजे 1 मायनस एक्स स्क्वेअर ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ धिस टर्म काय असेल ते बॉक्समध्ये डी वाय बाय डी एक्सचा स्क्वेअर त्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस second term as it is means dy by dx the whole square as it is and derivative multiplied by derivative of 1 minus x square, that should be equals to m square dy by d by dx of y square. m square ला मी का बाहेर काढला? कारण m square कॉन्स्टंट आहे. m square अल्टिमेटली डेरिव्हेटिव्हच्या टर्मच्या बाहेर येणारच आहे. ठीक आहे. मग मी काय म्हणेल 1 मायनस एक्स स्क्वेअर.
आता इथे पहा, आतमध्ये dy/dx ला थोडा वेळ इग्नोर करा. जर का एक्स स्क्वेअर सारखं माझं मीन्स एफ एक्स स्क्वेअर असं असेल, तर त्याचं डेरिव्हेटिव्ह काय येतं? एफ एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह येतं 2fx इंटू एफ डॅश ऑफ एक्स किंवा एक्स स्क्वेअर सारखं ट्रीट करा. तर डेरिव्हेटिव्ह काय येईल? d/dx ऑफ दिस 2dy/dx. बट वी आर डिफरन्शिएटिंग म्हणजे हा एक्स नाहीये, हे अनादर फंक्शन आहे, म्हणजे कंपोजिट फंक्शन सारखं काम करते. म्हणून मला d/dx म्हणजे त्याच्या डेरिव्हेटिव्हने, आतमधल्या टर्मच्या डेरिव्हेटिव्हने मला मल्टिप्लाय करावं. ठीक आहे, दॅट इज द कन्सेप्ट. पहा, 2 इंटू dy/dx केलं मी. ॲज वी हॅव नो 2x डेरिव्हेटिव्ह असतं एक्सचं. पण अगेन डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस d/dx इंडिकेट्स डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस आतमधली टर्म. ठीक आहे, प्लस आता 1 मायनस एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह होतं -2x. का होतं? मागच्या पण प्रॉब्लेम मध्ये पाहिलेलं आहे. आणि तुम्ही करू शकता, इतके सिंपल डेरिव्हेटिव्ह तर तुम्ही करू शकता ना. dy/dx त्याचा स्क्वेअर दॅट इज इक्वल्स टू एम स्क्वेअर इंटू d/dx ऑफ वाय स्क्वेअर. थोडा वेळ मी ह्याला असंच ठेवतो. ठीक आहे, विल जस्ट झूम इन. Now let us see what will be the next step. 2 into 1 minus x square dy/dx into d2y/dx square. d/dx of dy/dx काय आहे? d2y/dx square प्लस म्हणण्यापेक्षा -2x, कारण अल्टिमेटली हा मायनस साइन बाहेर येणार आहे. -2x dy/dx the whole square, that should be equals to in previous problem what was the that should be equals to m square and d by dx of y square. d by dy of y square असतं तर 2y लिहिलं असतं, पण d/dx of y square आहे तर मी लिहिल 2y into dy/dx. ओके, अंडरस्टँडेबल. आता मी याच्यातल्या टर्म कॉमन काढतो. मला इथं 2dy/dx, इथे पण 2dy/dx, इथे पण 2dy/dx कॉमन दिसतंय, तर मी काय म्हणणार? 2dy/dx आतमध्ये काय राहील? 1 मायनस एक्स स्क्वेअर d2y/dx स्क्वेअर minus x dy/dx, that is equals to 2dy/dx m square y. This 2dy/dx will get cancelled and I will get 1 minus x square d2y/dx square minus x dy/dx मायनस, आता ही जी टर्म आहे इकडं प्लस मध्ये, इकडे आल्यावर मायनस होईल, मायनस एम स्क्वेअर वाय दॅट इज इक्वल्स टू 0. अँड आय थिंक दॅट शुड बी अवर प्रूफ. अल्टिमेटली मी माझ्या प्रूफकडे जाऊन पोहोचतो अँड दॅट इज करेक्ट. इथे एक्स आहे ना मल्टिप्लाय, ओके, दॅट्स करेक्ट. सो यू कॅन राईट हेन्स प्रूफ. You can write hence proof. That is our fifth problem. If you want to take the screenshot, you can take, but you have to increase your quality. Go 720 pixel for screenshot. आणि previous problem हा वाला सॉल्व केला. ठीक आहे, या प्रॉब्लेम मध्ये सुद्धा काही एवढं उघड नव्हतं. ठीक, ह्या प्रॉब्लेम मध्ये मला काय सांगायचं की सेकंड टर्म ॲज इट इज आपण म्हटलं ना, त्यावेळेस ही dy/dx चा स्क्वेअर ॲज इट इज करायचं होतं. म्हणजे इथं dy/dx चा स्क्वेअर ॲज इट इज करायचं होतं. इथं पण dy/dx चा स्क्वेअर ॲज इट इज करायचं होतं. इथं पण dy/dx चा स्क्वेअर ॲज इट इज करायचं होतं. मग जर का dy/dx बाहेर पडलं, म्हणजे कॉमन काढलं, तर आतमध्ये एक dy/dx शिल्लक राहायला पाहिजे. ठीक आहे,
That was not too much big mistake, but you should have to remember. Okay, because the mistakes teaches a lot. ऑन दी स्पॉट सॉल्विंग असेल तर थोडीफार मिस्टेक होऊ शकते. पण ती लक्षात आली पाहिजे. तुम्ही पण एक्झाम मध्ये ज्यावेळी प्रॉब्लेम सॉल्व्ह करता ना, प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर मिस्टेक आपल्याला कळली पाहिजे. ठीक आहे. I think that we have completed up till example number 5 and we have completed the higher order derivatives video. Okay. So I think I should have to make the separate video and then I should have to stop now. I will be make the next video on the successive differentiation. Okay. Thank you for watching.